नमस्कार, रसोस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत मालवणी पद्धतीत भरलेले खेकडे। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। हे समुद्रातले काळे खेकडे आहेत, हे गावसून आणले आहेत। ते आता आपण साफ करून घेणार आहोत। जिवंत खेकडे आहेत। खेकडे आपण चांगले स्वच्छ धुवून घेतले आहेत। आता आपल्याला हे साफ करायचे आहेत। खेकडे साफ करून झाले आहेत। आता आपण मसाला मिक्सरला लावून आतमध्ये चांगला भरून घेऊया। 1 वाटी किसलेले सुकं खोबरं, पाव नारळ ओला किसलेला, 1 लसणीचा कांदा आणि 1-1.5 इंच आलाचा तुकडा, 2 मोठे कांदे उभे चिरलेले। हे सगळे साहित्य आपण तव्यावर थोडंसं तेल टाकून भाजून घेणार आहोत। खेकड्याचं वाटण आपलं भाजून झालं आहे। तुम्हाला जर मालवणी वाटणाचा व्हिडिओ बघायचा असेल तर खाली दिलेल्या लिंकवर नक्की क्लिक करा। वाटण आपण मिक्सरला लावून घेतलं आहे आणि आपण कोथिंबीर वापरणार आहोत। 5-6 कोकम, चवीनुसार मीठ, छोटे 3 चमचे मालवणी मसाला, पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 मोठा टोमॅटो बारीक चिरलेला, 1 कांदा बारीक चिरलेला, 3 मोठे चमचे बेसन। हे आपण मंद आचेवरती 5 मिनिटं परतून घेतलं आहे त्याचं कच्चपणा जाण्यासाठी। आधी आपण वाटणामध्ये थोडं मीठ घालून घेऊया। गरम मसाला, हळद, मालवणी मसाला, थोडा फोडणीसाठी ठेवणार आहोत, कोथिंबीर। सर्व साहित्य मिक्स करून घेऊया। थोडा मसाला आपण बाजूला करूया अगोदर। खेकड्यामध्ये आपण हा मसाला तयार केला आहे तो सगळा भरून घेऊया। भरून झालं। आता जो आपण हा मसाला बाजूला ठेवला आहे त्यामध्ये आपण बेसन घालून घेऊया। चांगलं मिक्स करून घेऊया बेसन। बेसन घातलेलं वाटण आपण आता ह्या खेकडीच्या कवचमध्ये भरून घेणार आहोत। असं वाटण चांगलं भरून घ्यायचं। आणि हे कवच खेकड्यावर पुन्हा असं दाबून घट्ट बसून ठेवायचं। हे असं भरून झालंय। असा मसाला भरून सगळे खेकडे आपण तयार करून घेऊया। खेकडे भरून झाले आहेत। आपण 2 खेकड्यांचे पाय काढले आहेत। ते आपण मिक्सरला 5 ते 6 सेकंद पाणी घालून जाडसर लावून घेणार आहोत आणि त्याचा रस आपण ह्या खेकड्यामध्ये वापरणार आहोत। राहिलेलं वाटण आपण फोडणीला देणार आहोत। खेकड्याचे पाय आपण मिक्सरला लावून घेतलं आहे, जाडसरच लावलेलं आहे। थोडंसं पाणी ओतूया। आता हे मिक्स चांगलं करून गाळून घेऊया। खेकड्यांच्या पायाचा रस चांगला काढून घेतला आहे। आतमध्ये ही कच टाकायची नाही आहे म्हणून चांगलं गाळून घ्यायचं। हा रस चांगला काढला आहे। आता आपण हे खेकड्यामध्ये वापरणार आहोत फोडणीसाठी। खेकडे सगळे भरून झाले आहेत। आता आपण फोडणीला देऊया तेल, दीड चमचा तेल घातलं आहे। कांदा परतून घेऊया चांगला। चिमूटभर मीठ, टोमॅटो, कोथिंबीर, मसाला,
राहिलेला मसाला, राहिलेले वाटण आपण आता फोडणीला घातले आहे. गॅस मंद केला आहे. फुल गॅसवरती आपण 3 मिनिटं फोडणी परतून घेतली आहे. कोकम घालूया. आपल्याकडे कोकम नसतील तर आपण आमचूर पावडर वापरली तरी चालेल. हा आपण खेकड्यांच्या पायाचा जो रसा काढला आहे तो घालून घेऊया. चांगलं मिक्स करून घेऊया. 1 वाटी वाटणाचं जे पाणी आहे ते आपण घालून घेऊया. थोडंसं चवीनुसार मीठ. खेकडे सोडून घेऊया. थोडंसं वाटणाचं पाणी राहिलं ते घालून घेऊया. झाकण ठेवूया. गॅस मिडियम करून आपण आता 5 मिनिटं मिडियम गॅसवरती शिजवणार आहोत. मिडियम गॅसवरती 6 मिनिटं झाली आहे. झाकण काढूया. गॅस मंद केला आहे. जरा आपण हलवून घेऊया खेकडी. आता परत आपण झाकण घालून ठेवणार आहोत. मंद आचेवर 15 मिनिटं झाली आहे. झाकण काढून घेऊया. खेकडे हलवून घेऊया. आता 2 मिनिटं अशीच ठेवून देऊया. खेकडे आपले बनून तयार झाले आहे. हे खेकडे बनवायला आपल्याला 24 ते 25 मिनिटं लागली आहे. आता आपले खेकडे रेडी आहेत. गॅस बंद करूया. चविष्ट असे भरलेले खेकडे बनून तयार आहेत. हे मी आमच्या गावच्या पद्धतीत तुम्हाला करून दाखवले आहेत. एकदम चविष्ट झाले आहेत. असे तुम्ही हे भरलेले खेकडे करून बघा आणि मला कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसंच सबस्क्राईब करा. धन्यवाद.